पैठण येथील तहसील कार्यालयासमोर विविध मागण्यासंदर्भात भव्य निदर्शने करण्यात आली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट यांच्या वतीनं नामदार रामदास आठवले साहेब केंद्रीय मंत्री भारत सरकार आदेशानुसार राज्य आंदोलन करण्याचा एक भाग म्हणून पैठण तहसील कार्यालयासमोर 10 जानेवारी रोजी ही निदर्शने करण्यात आली. पैठण येथील तहसील कार्यालयासमोर विविध मागण्यासंदर्भात भव्य निदर्शने करण्यात आली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट पैठण यांच्या वतीने नामदार रामदास आठवले केंद्रीय मंत्री भारत सरकार आदेशानुसार राज्य आंदोलन करण्याचा एक भाग म्हणून पैठण तहसील कार्यालयासमोर 10 जानेवारी रोजी निदर्शने करण्यात आली. संबंधित मागण्याबाबतीत तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. मागण्या अशा आहेत: महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ, चर्मकार आर्थिक विकास महामंडळ, वसंतराव नाईक विकास महामंडळ, आदिवासी आर्थिक विकास महामंडळ, भटक्या विमुक्त जाती जमाती विकास महामंडळ, शबरी विकास महामंडळ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ, दिव्यांग आर्थिक विकास महामंडळ, महाराष्ट्र राज्य खादीग्राम उद्योग विकास महामंडळ आदी मागासवर्गीय विकास महामंडळातील मागासवर्गीयांचं कर्ज माफ करण्यात यावं, शेतकऱ्यांचं सर्व कर्ज माफ करून त्यांचा 7/12 कोरा करण्यात यावा.